नमस्कार रसिको. चित्कला यांच्या 8व्या संवादामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चित्कला केवळ शब्दांची लागवड करून अर्थाची फळं येत नसतात जन्माला. चित्कला केवळ शब्दांची लागवड करून अर्थाची फळं येत नसतात जन्माला. तत्पूर्वी मेंदूची मशागत करावीच लागते जमिनीसारखी जमिनीवरच राहून. तत्पूर्वी मेंदूची मशागत करावीच लागते जमिनीसारखी जमिनीवरच राहून. शब्दाचा अर्थ आणि अर्थाचे शब्द यातही अनेकदा मध्यंतर असतं हे समजून घ्यावं लागतं. शब्दाचा अर्थ आणि अर्थाचे शब्द यातही अनेकदा मध्यंतर असतं हे समजून घ्यावं लागतं. चित्कला मी सुखाला थांब म्हटलं, काळजाच्या रखरखीत वैराण माळ रानावर एका सावलीसाठी घर बांध म्हटलं. चित्कला मी सुखाला थांब म्हटलं, काळजाच्या रखरखीत वैराण माळ रानावर एक सावलीसाठी घर बांध म्हटलं. पण ते थांबलं नाहीच. आणि चित्कला नुसतं घर तरी काय कामाचं. कारण अनेकदा कितीही शाकारलं तरीही गळती थांबत नाही. आणि कितीही टेकू द्यायचा प्रयत्न केला तरी भिंत खचल्याशिवाय राहत नाही. आता हे घर शाबूत ठेवायचं तर घराला घरपण हवं. आणि अर्थातच धगधगत्या चुलीसाठी कुणीतरी सरपण हवं. आता हे घर शाबूत ठेवायचं तर घराला घरपण हवं आणि अर्थातच धगधगत्या चुलीसाठी कुणीतरी सरपण हवं. चित्कला माझ्या जाणीवेच्या पातीवर जेवढी तू मला समजलीस तेवढ्याच वलयातील संकुचित दृष्टीनं पाहण्याचा प्रमाद मी करणार नाही. चित्कला माझ्या जाणीवेच्या पातीवर जेवढी तू मला समजलीस तेवढ्याच वलयातील संकुचित दृष्टीने पाहण्याचा प्रमाद मी करणार नाही. कारण शेवटी मर्यादा सगळ्यांनाच असतात. माणसाची मनं कितीही लहान मोठी आणि अमर्याद असली भासली तरीही. चित्कला विचारांचं साचलेपण टिकत नाही आणि क्षणांचं वेचलेपणही टिकत नाही. टिकतो ते फक्त आपण आणि वर्तमान. चित्कला भूतावर जगता येतं आणि भविष्यावरही जगता येतं. पण वर्तमानाचीच खात्री नसते याचंच नाव जगणं असतं का? चित्कला शेवटी तू आलीच नाहीस हे मी विसरेन. आणि तूही विसरशील काळाच्या ओघात. पण पाठवलेल्या निरोपामध्ये नुसतं शब्दच नसतात तर भावनाही गुंफलेल्या असतात. चित्कला शेवटी तू आलीच नाहीस हे मी विसरेन आणि तूही विसरशील काळाच्या ओघात. पण पाठवलेल्या निरोपामध्ये नुसते शब्दच नसतात तर भावनाही गुंफलेल्या असतात. हे तुझे उद्गार मला आठवत मात्र राहतील जन्मभर. चित्कला मऊ होऊन स्वतःच्याच कण्या होऊ नयेत याची दक्षता घेतच जगत असतो प्रत्येक जण. म्हणूनच आपल्यापैकी कोणीच नसतं धुतलेल्या तांदळासारखं स्वच्छ. चित्कला मऊ होऊन स्वतःच्याच कण्या होऊ नयेत याची दक्षता घेतच जगत असतो प्रत्येक जण. म्हणूनच आपल्यापैकी कोणीच नसतं धुतलेल्या तांदळासारखं स्वच्छ मनाचे कोपरे आणि खाचा यात अस्वच्छतेचा काहीच अंश नसेल असं आपण ठामपणे म्हणू शकतो का? स्वच्छ मनाचे कोपरे आणि खाचा यात अस्वच्छतेचा काहीच अंश नसेल असं आपण ठामपणानं म्हणू शकतो का? नाहीच. चित्कला कविता रचावी म्हणून रचता येत नसते. अगदी त्याच प्रमाणात जगावं म्हणून जीवन जगवता येत नसतं. चित्कला
कविता रचावी म्हणून रचता येत नसते, अगदी त्याच प्रमाणात जगावं म्हणून जीवन जगवता येत नसतं. हे मला कळू लागलंय तू दुरावल्यापासून. हे मला कळू लागलंय तू दुरावल्यापासून. खरं तर तू दुरावलीस की मी? खरं तर तू दुरावलीस की मी हा प्रश्नच गुंतागुंतीचा आहे. खरं तर तू दुरावलीस की मी हा प्रश्नच गुंतागुंतीचा आहे. कदाचित तो कादंबरीचाच विषय ठरू शकेल. असो, काही झालं तरी कविता रचावी म्हणून रचता येत नसते. असो, काही झालं तरी कविता रचावी म्हणून रचता येत नसते. चित्कला जगण्यालाही स्वतःचं असं एक वेगळंच व्यवधान असावं लागतं. चित्कला जगण्यालाही स्वतःचं असं एक वेगळं व्यवधान असावं लागतं. कुठून कधी वार होईल सांगता येत नाही. विश्रामातही सावधान राहावं लागतं. स्वतःचं असं एक वेगळंच व्यवधान असावं लागतं. कुठून कधी वार होईल सांगता येत नाही. विश्रामातही सावधान राहावं लागतं. चित्कला, आज जरी मी तुला थोडाफार विसरलो असलो आणि तूही मला विसरली असलीस तरीही काही वेळाच अशा येतात चित्कला. चित्कला, आज जरी मी तुला थोडाफार विसरलो असलो आणि तूही मला विसरली असलीस तरीही काही वेळाच अशा येतात चित्कला, जेव्हा आपण भूतकाळ आठवत स्वतःलाच विसरून जातो. जेव्हा आपण भूतकाळ आठवत स्वतःलाच विसरून जातो तेव्हा मी नसतो आणि तू नसतेस. तेव्हा मी नसतो आणि तू नसतेस तर तू मी एकच बनतो, उलटून गेलेल्या क्षणांमध्ये गुरफटून गेलेले जीव. तेव्हा मी नसतो आणि तू नसतेस तर तू मी एकच बनतो, उलटून गेलेल्या क्षणांमध्ये गुरफटून गेलेले जीव. चित्कला, पुस्तकांच्या पानांना खुणेसाठी घातलेल्या घडीमुळं जर त्यावरचे शब्द नकळत दुखावले गेले असते. चित्कला, पुस्तकाच्या पानांना खुणेसाठी घातलेल्या घडीमुळे त्यावरचे शब्द नकळत जर दुखावले गेले असते तर माझ्या हृदयावरही तुझ्या प्रेमपत्रांचे शिलालेख जसेच्या तसे कोरले गेले नसते. चित्कला, पुस्तकाच्या पानांना खुणेसाठी घातलेल्या घडीमुळे जर त्यावरचे शब्द नकळत दुखावले गेले असते तर माझ्या हृदयावरही तुझ्या प्रेमपत्रांचे शिलालेख जसेच्या तसे कोरले गेले नसते आणि दुखावल्या जाणाऱ्या अक्षरांनी आकारायलाच नकार दिला असता. आणि दुखावल्या जाणाऱ्या अक्षरांनी आकारायलाच नकार दिला असता. चित्कला, सगळंच देत गेलो आणि रिकामाच होत गेलो. चित्कला, सगळंच देत गेलो आणि रिकामाच होत गेलो. आता तर माझ्याकडे माझे हातही नाहीत. चित्कला, सगळंच देत गेलो आणि रिकामाच होत गेलो. आता तर माझ्याकडे माझे हातही नाहीत. पण हात गेले म्हणून माझं दातृत्व कमी होईल असं समजू नको. पण हात गेले म्हणजे माझं दातृत्व कमी होईल असं समजू नको. कारण मूल गेल्यावरही मातृत्व मरत नसतं. कारण मूल गेल्यावरही मातृत्व मरत नसतं. ते जिवंत असतं प्रसव वेदनेने सोसलेल्या कळांच्या रूपानं पोटातच. कारण मूल गेल्यावरही मातृत्व मरत नसतं. ते जिवंत असतं प्रसव वेदनेच्या सोसलेल्या कळांच्या रूपानं पोटातच. तसंच दातृत्वही शिल्लक असतं मनाच्या खोल बंद कुपीत. तसंच दातृत्वही बंद असतं मनाच्या खोल बंद कुपीत. चित्कला, उत्तरं झटकन हवी असतात तेव्हा प्रश्न सावकाश विचारण्यात अर्थ नसतो. चित्कला, उत्तरं झटकन हवी असतात तेव्हा प्रश्न सावकाश विचारण्यात अर्थ नसतो. आणि तू जेव्हा सावकाशपणे अपेक्षेबाहेरचे प्रश्न विचारतेस तेव्हा मी तुला दुखवू नये म्हणून जी उत्तरे देतो त्यांना फक्त तात्कालिकच अर्थ असतो. तू जेव्हा सावकाशपणे अपेक्षेबाहेरचे प्रश्न विचारतेस तेव्हा मी तुला दुखवू नये म्हणून जी उत्तरे देतो त्यांना तात्कालिकच अर्थ असतो. चित्कला, एका बर्फाळलेल्या मनाच्या अवस्थेत तू भेटलीस एक ज्योत होऊन. चित्कला, एका बर्फाळलेल्या मनाच्या अवस्थेत तू भेटलीस एक ज्योत होऊन. तेव्हा मला जाणवलं माझ्यावर दुःखाचा हिमालय कोसळून जरी आला. चित्कला, एका बर्फाळलेल्या मनाच्या अवस्थेत तू भेटलीस एक ज्योत होऊन. तेव्हा मला जाणवलं माझ्यावर दुःखाचा हिमालय कोसळून मी जरी पूर्ण गोठून गेलो तरीही मला अंशांशानं वितळवून प्रवाही ठेवण्याचं एक जबरदस्त सामर्थ्य तुझ्या श्वासात आहे, माझ्या विश्वासात आहे. माझ्यावर दुःखाचा हिमालय कोसळून मी जरी पूर्ण गोठून गेलो तरीही मला अंशांशानं वितळवून प्रवाही ठेवण्याचं एक जबरदस्त सामर्थ्य तुझ्या श्वासात आहे, माझ्या विश्वासात आहे. चित्कला, तुझ्या भेटीपासून तुझ्या असण्याची सवय झाली आहे.
चित्कला, तुझ्या भेटीपासून तुझ्या असण्याची सवय झाली आहे. तुझं नसणं कल्पनेच्या पलीकडचं वाटतं. तुझं नसणं कल्पनेच्या पलीकडचं वाटतं. तुझं असणं आणि माझं नसणं हे मी समजू शकेन ही. तुझं असणं आणि माझं नसणं हे मी समजू शकेन ही. पण तुझं नसणं आणि माझं असणं म्हणजे माझ्या असणेपणाचंच नसणेपण नव्हे का? पण तुझं नसणं आणि माझं असणं म्हणजे माझ्या असणेपणाचंच नसणेपण नव्हे का? चित्कला, जेव्हापासून मी तुझ्या आठवणींचा बंदार उपाया घेऊन अगदी खणखणीतपणे आणि अविचलपणाने जगायला सुरुवात केली. चित्कला, जेव्हापासून मी तुझ्या आठवणींचा बंदार उपाया घेऊन अगदी खणखणीतपणे आणि अविचलतेने जगायला सुरुवात केली, तेव्हापासून मला इथली सारीच भौतिक सुख अगदीच चिल्लर वाटायला लागली. तेव्हापासून मला इथली सारी भौतिक सुख अगदीच चिल्लर वाटायला लागलीत. कारण भूतकाळातील तुझ्या फक्त आठवणींनीच माझं वर्तमान समृद्ध केलं आहे. कारण भूतकाळातील तुझ्या फक्त आठवणींनीच माझा वर्तमान समृद्ध केला आहे. चित्कला, आता मी पूर्वी इतका मोकळेपणानं लिहू शकतो तुझ्याबद्दल, पण ते पोचवू शकत नाही तुझ्यापर्यंत पूर्वी इतक्या सहजपणानं. चित्कला, आता मी पूर्वी इतकाच मोकळेपणानं लिहू शकतो तुझ्याबद्दल, पण ते पोचवू शकत नाही तुझ्यापर्यंत पूर्वी इतक्या सहजपणानं. कारण तुझ्या बदललेल्या घराचा शोध घ्यावा असं कधी वाटलंच नाही चित्कला. चित्कला, आता मी पूर्वी इतकाच मोकळेपणानं लिहू शकतो तुझ्याबद्दल, पण ते पोचवू शकत नाही तुझ्यापर्यंत पूर्वी इतक्या सहजपणानं. कारण तुझ्या बदललेल्या घराचा शोध घ्यावा असं कधी वाटलंच नाही चित्कला. तुझ्या चार भिंतीतील सुरक्षिततेवर मी कधीच डोळे रोखलेले नाहीत. तुझ्या चार भिंतीतील सुरक्षिततेवर मी कधीच डोळे रोखलेले नाहीत. चित्कला, धर्म, रूढी आणि परंपरा यांची फीत कापून चित्कला, धर्म, रूढी आणि परंपरा यांची फीत कापून आपण करावा आपल्या मुक्त जीवनाचा आणि मुक्त प्रेमाचा गृहप्रवेश. चित्कला, धर्म, रूढी आणि परंपरा यांची फीत कापून आपण करावा आपल्या मुक्त जीवनाचा आणि मुक्त प्रेमाचा गृहप्रवेश. काळाच्या संकटांचे हार गळ्यात घालून आपणच करावा आपल्या ओथंबून जाणाऱ्या जीवनाचा सत्कार. काळाच्या संकटाचे हार गळ्यात घालून आपणच करावा आपल्या ओथंबून जाणाऱ्या जीवनाचा सत्कार. चित्कला, मला माहीत आहे पावसाशी नातं तुझं आणि माझंही. चित्कला, मला माहीत आहे पावसाशी नातं तुझं आणि माझंही. अलीकडे मात्र तू जेव्हापासून पावसावर आपलाच हक्क सांगू लागलीस, अलीकडे मात्र तू जेव्हापासून पावसावर फक्त आपलाच हक्क सांगू लागलीस, तेव्हापासून मी पावसाशी माझं नातंच बदललंय. तेव्हापासून मी पावसाशी माझं नातंच बदललंय. अलीकडे मी धारा आणि गारा यांच्यापेक्षा डोळ्यालाच समुद्र करून खाऱ्या पाण्याला जवळ केले. अलीकडे मी धारा आणि गारा यांच्यापेक्षा डोळ्यालाच समुद्र करून खाऱ्या पाण्यालाच जवळ केलंय. चित्कला, क्वचित आवाज सुरेल वाटला तरी जीवन गाणं गावं असं अलीकडे वाटतच नाही. चित्कला, क्वचित आवाज सुरेल वाटला तरी जीवन गाणं गावं असं अलीकडे वाटतच नाही. चुकलेल्या जागा आणि बऱ्याचदा बेसूर झालेलं गाणं मैफलीचा रंगच विटवून गेलंय. चुकलेल्या जागा आणि बऱ्याचदा बेसूर झालेलं गाणं मैफलीचा रंगच विटवून गेलंय. खरं तर भैरवीला अजून वेळ आहे म्हणूनच फक्त गात राहायचं. खरं तर भैरवीला अजून वेळ आहे म्हणूनच फक्त गात राहायचं. नव्यानं प्रवेशलेल्या रसिकांच्या जीवन गाण्यावरचा विश्वास उडू नये म्हणून. खरं तर भैरवीला अजून वेळ आहे म्हणूनच फक्त गात राहायचं. नव्यानं प्रवेशलेल्या रसिकांचा जीवन गाण्यावरचा विश्वास उडून जाऊ नये म्हणून. चित्कला, तुझी आठवण नेहमीच येत असते बरसणाऱ्या पावसासारखी संततधार. चित्कला, तुझी आठवण नेहमीच येत असते बरसणाऱ्या पावसासारखी संततधार. आठवणींना खरं तर कधीच नसतो ठराविक ऋतू आणि मर्यादित वळीवही. चित्कला, तुझी आठवण नेहमीच येत असते बरसणाऱ्या पावसासारखी संततधार. आठवणींना खरं तर कधीच नसतो ठराविक ऋतू आणि मर्यादित वळीवही. पण तरीही चित्कला का कुणास ठाऊक, पण तरीही चित्कला का कुणास ठाऊक तुझी आठवण आणि मी यांचं नातं कुठंतरी कधीतरी पावसाशीच एकरूप झालंय. तुझी आठवण आणि मी यांचं नातं कुठंतरी कधीतरी पावसाशीच एकरूप झालंय. पावसाशीच एकरूप झालंय. धन्यवाद.